नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे या सीझनमध्ये मिळणाऱ्या आवळ्यापासून बनवलेल्या पौष्टिक आणि चविष्ट आवळ्याचा रस. आवळा म्हणजे आपल्या आरोग्यासाठी एक नैसर्गिक वरदान आहे. चला तर पाहूया हा ज्यूस कसा बनवायचा आणि त्याचे काय काय फायदे आहेत. मी काही आवळे वाळवून त्याची पावडर पण करून ठेवली, जी आपण वर्षभर वापरू शकतो. या आवळ्यापासून ज्यूस रिकाम्या पोटी घेतला तर शरीराला खूप ऊर्जा आणि ताजेपणा मिळतो. आवळ्यात संत्र्यापेक्षा 20 पट जास्त व्हिटॅमिन सी असते, ज्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते. आवळा त्वचेला तजेलदार ठेवतो आणि केसाला काळेपणा आणि चमक देतो. आवळ्याचा ज्यूस शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढतो आणि यकृत निरोगी ठेवतो. रोज सकाळी आवळ्याचा ज्यूस घेतल्याने पचन चांगलं होते आणि ॲसिडिटी कमी होते. आवळा रक्तातील साखरेचं प्रमाण संतुलित ठेवतो आणि कोलेस्ट्रॉल कमी करतो. याच्या नियमित सेवनाने दृष्टी सुधारते. आवळ्याचा रस बनवण्यासाठी 1 ग्लास रस बनवण्यासाठी मी 2 आवळे चिरून घेतले. हे आवळे चिरलेले मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे. यामध्ये जिरं, 4-5 मिरे, काळं मीठ आणि पुदिन्याचे पाने घालून पहिले आपण असंच फिरवून घेऊ. नंतर 1 ग्लास ज्यूस बनवायचा आहे, तर यामध्ये 1 ग्लास पाणी घालू. थोडं थोडं पाणी घालून फिरवून घेऊ. अशा प्रकारे फिरवून घेतले. आता आपण हा रस चहा गाळाच्या चाळणीने गाळून घेऊ. एका ग्लाससाठी 2 आवळे पुरेसे होतात. छान दाबून दाबून आपण हा रस काढून घ्यायचा. थोडंसं पाणी घालून परत आपण एक वेळा मिक्सरला फिरवू आणि छान गाळून घेऊ. उपाशीपोटी हा रस घेऊ शकता. आवळा जरी छोटं फळ असलं तरी पण त्यात आरोग्याचा खजिना दडलेला आहे. व्हिटॅमिन सी इतकं भरपूर असतं की आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवते, केस काळे आणि मजबूत राहतात, त्वचा उजळते आणि पचन पण छान होते. शरीरातील टॉक्सिन्स बाहेर जातात आणि मेटाबॉलिझम पण वाढतो. ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी हा ज्यूस उपयोगी आहे. आणि हो, रोज सकाळी 1 ग्लास आवळ्याचा रस घेतला तर दिवसभर ताजेपणा राहतो. तर मित्रांनो, आवळ्याचा रस तुम्ही नक्की करून पहा. बनवायला सोपा आणि आरोग्यासाठी उत्तम आहे. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. वर्षभर आवळे मिळत नाही, म्हणून मी आवळा किसून वाळवून त्याची पूड करून ठेवली. पूड करताना त्यामध्ये थोडेसे 1 चमचा मिरे, 1 चमचा जिरं